नमस्कार, मी रीना ठाकूर. कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या ह्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं. पुण्यातील मुंढवा भागात लव्ह जिहादची घटना घडल्याप्रकरणी सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या निषेध मोर्चाचं नेतृत्व भाजपचे नेते आमदार नितेश राणे यांनी केलंय. मुंढवा येथील धर्मवीर छत्रपती संभाजीराजे चौक ते जय हिंद चौक घोरपडी दरम्यान मोर्चा काढत निषेध नोंदविलाय. हिंदू मुलींचा जीव घेणाऱ्या नराधम जिहादला फाशी झाली पाहिजे ही मागणी मोर्चात सहभागी झालेल्या महिलांनी केली आहे. पुण्यातील ग्रामीण भागात पाणी टंचाईची टांगती तलवार आहे. कोकणी प्रकल्पातल्या डिंबे धरणामध्ये आजच्या स्थितीमध्ये केवळ 13% इतका पाणीसाठा शिल्लक राहिलाय. महिनाभर पुरेल एवढाच हा पाणीसाठा उपलब्ध असल्याने पाणीसाठ्याचा हा नवीन प्रश्न उभा राहिलाय. विषारी द्रव पोटात गेल्याने अस्वस्थ बनलेल्या मालवण शहरातील वायरी हिंदळेकर वाडा येथील सागर केशव हिंदळेकर वय 42 व त्याची पत्नी भारती सागर हिंदळेकर या दाम्पत्यावर उपचार सुरू होते. दरम्यान सागर हिंदळेकर याचा ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय, तर भारती हिंदळेकर यांच्यावर उपचार सुरू आहेत. याबाबत माहिती मालवण पोलीस स्थानकात देण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक विजय यादव यांच्या मार्गदर्शनाखाली विलास टेंबुलकर हे तपास करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व वीज कंत्राटी कामगारांची बैठक आज रविवार 4 जून रोजी सकाळी 10:30 वाजता कुडाळ MIDC शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आली होती. सिंधुदुर्ग वीज कंत्राटी कामगार संघटनेचे कामगार नेते मार्गदर्शक तथा जिल्हाध्यक्ष अशोक सावंत यांच्यासह महावितरण कंपनीचे वरिष्ठ अधिकारी तसेच शासकीय कॉन्ट्रॅक्टर आरिफ तांबोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक झाली. भाजप प्रदेश सचिव माजी खासदार निलेश राणे व प्रदेश कार्यकारिणी सदस्य दत्ता सामंत यांच्या संकल्पनेतून भारतीय जनता पार्टी मालवणच्या वतीने मामा वरेरकर नाट्यगृहात द केरला स्टोरी या सिनेमाचे मोफत शो आयोजित करण्यात आले. या उपक्रमाचा शुभारंभ डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांच्या हस्ते आणि दत्ता सामंत यांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. या चित्रपटात जे दाखवण्यात आलंय ते आपल्या घरात आपल्या कुटुंबातही घडू शकतं. त्यामुळे आपल्या धर्माचं रक्षण आपणच करायला हवं, नाहीतर हिंदुस्थानचा पाकिस्तान व्हायला वेळ लागणार नाही अशी भीती दत्ता सामंत यांनी यावेळी व्यक्त केली. मंगळवार दिनांक 6 जून रोजी मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते कुडाळ हायस्कूल कुडाळ येथे शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचा जिल्हास्तरीय शुभारंभ होणार असून नियोजन आढावा बैठक आज धर्मवीर छत्रपती संभाजीराजे सभागृह पंचायत समिती कुडाळ येथे पालकमंत्री रवींद्र चव्हाणजी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीला उद्योग मंत्री उदयजी सामंत, मंत्री दीपकजी केसरकर, आमदार रवी फाटकजी व जिल्ह्यातील अधिकारी वर्ग उपस्थित होते. मुंबई महानगरपालिका निवडणूक लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. शनिवारी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सागर बंगल्यावर भाजपची बैठक झाली. देवेंद्र फडणवीस आणि मुंबईतील आमदार, खासदार आणि इतर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये सागर बंगल्यावर ही बैठक झाली. या बैठकीत मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या धर्तीवर भाजपची रणनीती ठरण्याचे सांगितले जाते. आज केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांची कामं जनतेपर्यंत पोहोचवा अशी सूचना उपस्थित आमदार आणि खासदारांना देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मान्सूनमुळे कोकण रेल्वेच्या वेळेत बदल करण्यात आली आहे. रेल्वे शासनाने दिलेल्या माहितीनुसार कोकण रेल्वेची वेळ 10 जून ते 31 ऑक्टोबरपर्यंत बदलण्यात आली आहे. कोकणात या दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता आहे. दरम्यान रेल्वेच्या वेळापत्रकाच्या अधिसूचनेपूर्वी तिकीट बुक केलेल्या मार्गावरील प्रवाशांना त्यांच्या प्रवासाच्या आगाऊ वेळेची माहिती करण्यात सांगितले. ठाणे अंबरनाथ येथे रस्ता ओलांडताना एका वृद्ध स्त्रीचा रिक्षाच्या धडकेत थरारक अपघातामुळे जागीच मृत्यू झालाय. हे दृश्य रस्त्यावरील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालंय.
मे महिन्यातील उन्हाने वैतागलेल्या नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. आता नागरिकांची प्रतीक्षा संपणार आहे, कारण उद्यापर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. 4 जूनला केरळात मान्सूनचे दाखल झाल्यानंतर लवकरच महाराष्ट्रात मान्सूनची एंट्री होणार असल्याचे हवामान खात्याने म्हटलंय. हवामान खात्याने मान्सूनच्या आगमनाबाबत मोठी अपडेट दिली आहे. यंदा राज्यभर होणाऱ्या पावसाचे प्रमाणही वाढणार आहे, तर राज्यात यंदा सरासरीच्या केवळ 95% पाऊस होणार आहे. पुढील 48 तासात दक्षिण अरबी समुद्र, मालदीव क्षेत्र, दक्षिण बंगालचा उपसागर, मध्य बंगालचा उपसागर आणि ईशान्य बंगालच्या उपसागरात नैऋत्य मान्सूनच्या पुढील वाटचालीसाठी परिस्थिती अनुकूल आहे, असे IMDने म्हटले. याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबूया. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.